नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण भिडाचं अप्पेपात्र वापरण्यायोग्य कसं करायचं, म्हणजेच ते कसं वळसवायचं किंवा त्याचं सीझनिंग कसं करायचं ते पाहूयात. लोखंडी भांड्यांपेक्षा अशी भिडाची भांडी मेंटेन करणं खूप सोपं असतं आणि आरोग्याच्या दृष्टीने देखील ते चांगलं असतं. फक्त ही जी भांडी असतात ती हेवी असतात, त्यामुळे हाताळणं थोडंसं अवघड होतं. पण एकदा का त्याची सवय झाली की तेही सोपं होऊन जातं. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये कास्ट आयर्नचं हे अप्पेपात्र कसं वळसवायचं ते पाहूयात. तर हे जे अप्पेपात्र आहे ते सीझनिंग करण्यासाठी 4 ते 5 दिवस लागतात. 4 ते 5 दिवसानंतर छान गुळगुळीत होतं, अगदी नॉनस्टिकसारखंच होतं हे भांडं. तर इथे हे जे अप्पेपात्र आहे ते एकदा मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. सुरुवातीला धुताना भांड्याचा साबण आणि जो स्टीलचा स्क्रबर असतो त्याने अगदी व्यवस्थित घासून घ्यायचं हे भांडं, म्हणजे यावरती जो काही गंज चढलेला असतो तो निघून जातो. त्यानंतर हे भांडं धुवून मी व्यवस्थित असं पुसून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला प्रत्येक ह्या पात्रामध्ये मीठ टाकायचं आहे. साधारण अर्धा चमचा मीठ यामध्ये टाकायचं आणि मिठाने हे प्रत्येक जे पात्र आहे अप्प्याचं ते व्यवस्थित अशा प्रकारे घासून घ्यायचं, जेणेकरून यामध्ये जर काही गंज राहिलेला असेल आतमध्ये किंवा धूळ वगैरे जाऊन बसलेली असेल तर ती निघून जाते या मिठामुळे. तर मिठाऐवजी तुम्ही इथे पिठाचा देखील वापर करू शकता, बेसन पिठाचा. तर तुम्ही इथे पाहू शकता मिठाचा जो कलर आहे तो बदललेला दिसतोय आपल्याला. भिडाचं पात्र हे सुरुवातीला पूर्णपणे गुळगुळीत नसतं, तर त्यामध्ये बारीक बारीक अशी छिद्र असतात. तर त्यामध्ये जो गंज गेलेला असतो तो घालवण्यासाठी आपल्याला अशा प्रकारे मिठाचा किंवा पिठाचा वापर करायचा आहे. तर अशा प्रकारे हे जे अप्पेपात्र आहे ते मिठाने मी व्यवस्थित घासून घेतलेलं आहे. आता आपण ते धुवून घेऊयात. आता धुताना इथे साबण वापरायचा नाही आहे, फक्त स्क्रबरचा वापर करायचा आहे आपल्याला. अप्पेपात्र धुवून झालं की ते कापडाने व्यवस्थित पुसून घ्यायचं आणि याला सगळ्या बाजूने तेलाने अशा प्रकारे कवर करून घ्यायचं. अगदी पाठीमागच्या साईडला देखील भरपूर तेल लावायचं आहे सुरुवातीला आणि अशा प्रकारे शेंडीचा वापर करून आतल्या बाजूनेही व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. अप्पेपात्राच्या मागच्या बाजूला तेल लावून झालेला आहे. आता आपण हा जो तवा आहे तो गॅसवरती ठेवूयात. तर तवा गॅसवरती ठेवल्यानंतर वरच्या साईडून सुद्धा आपण याला तेलने व्यवस्थित ग्रीस करून घेऊयात. भरपूर तेल टाकायचं आहे सुरुवातीला यामध्ये आणि अगदी सगळ्या बाजूने तेल लागलं गेले पाहिजेत. तर अशा प्रकारे या नारळाच्या शेंडीचा किंवा सिलिकॉन ब्रशचा वापर करून हे तेल आपण सर्व बाजूला लावून घेऊयात. अगदी या हँडल्सना देखील आपल्याला तेल लावायचं आहे आणि आता मोठा गॅस करून चांगली वाफ येईपर्यंत आपल्याला हे तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता याच्या प्रत्येक कंपार्टमेंटमध्ये आपल्याला थोडा थोडा कांदा घालायचा आहे. कांदा अगदी करपेपर्यंत आपल्याला हा यामध्ये तळून घ्यायचा आहे. कांदा अशा प्रकारे चमच्याने अधूनमधून हलवत राहायचा, म्हणजे अप्पेपात्राच्या अगदी सगळ्या बाजूंनी तेल व्यवस्थित लागलं जातं. तर अधूनमधून अशा प्रकारे हलवून मी हा कांदा तुम्ही पाहू शकता करपवून घेतलेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हा जो तवा आहे हा झाकून असाच आपल्याला ठेवून द्यायचा आहे रात्रभर, किंवा तुम्ही जर हे काम सकाळी केलेलं असेल तर दिवसभर तुम्ही हे ठेवू शकता. आता दुसऱ्या दिवशी हा अप्पेपात्रातला जो करपलेला कांदा आहे तो काढून टाकूयात आणि यामध्ये अजून भरपूर तेल राहिलेलं आहे. यामध्ये आता पुन्हा तेल टाकायची गरज नाही. तर याच तेलामध्ये पुन्हा एकदा आपल्याला अशाच प्रकारे बारीक चिरलेला कांदा करपवून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवरती तेल चांगलं तापवून घ्यायचं पुन्हा एकदा आणि यामध्ये कांदा टाकून छान असा करपवून घ्यायचा. कांदा चांगला करपला गेला आहे. तर आता हे जे अप्पेपात्र आहे ते थंड करून घेऊयात. काही वेळानंतर अप्पेपात्र थंड झाल्यानंतर त्यातला कांदा मी काढून घेतला आणि आता साबण न लावता हे अप्पेपात्र फक्त पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर अप्पेपात्र अशा प्रकारे पाण्याने धुवून घेतल्यानंतर पुन्हा एकदा ते गरम करून घ्यायचं गॅसवरती ठेवून. अगदी वाफा निघेपर्यंत हे अप्पेपात्र गरम करायचं. यामध्ये एकत्रच पाणी आणि तेलाचा अंश असल्यामुळे याचं छान सीझनिंग होतं. तर त्यानंतर हे जे अप्पेपात्र आहे ते मी थंड करून घेतलं आणि एका मोठ्या भांड्यामध्ये किंवा अशा प्रकारे ताटामध्ये किंवा परातीमध्ये तुम्ही ते ठेवू शकता थंड झाल्यानंतर. आणि हे जे तांदूळ धुतलेलं पाणी असतं
ते पाणी यामध्ये घालून रात्रभरासाठी ठेवून द्यायचं। तर हे जे अप्पेपात्र आहे ते झाकण ठेवून रात्रभरासाठी ठेवलेलं होतं। तुम्ही ते पाहू शकता, अप्पेपात्राच्या आतमध्ये तांदळाचं जे स्टार्च आहे ते जमा झालेलं आहे। तर हे थोडंसं आता घासून आपण धुवून घेऊयात अप्पेपात्र। इथे देखील अप्पेपात्र स्वच्छ करताना फक्त स्क्रबरचा वापर करायचा आहे, साबण अजिबात वापरायचं नाही। तर हे अप्पेपात्र मी धुवून घेतलेलं आहे आणि आता गॅसवरती ठेवून यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे। आता या तेलामध्ये आपल्याला किसलेलं खोबरं जे आहे ते करपवून घ्यायचं आहे। तुम्ही ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं यापैकी काहीही वापरू शकता। तर इथे हे खोबरं करपलेलं आहे, तुम्ही पाहू शकता। हाय फ्लेमवरती हे खोबरं करपून घ्यायचं आणि आता हा तवा थंड करून रात्रभरासाठी हा तवा असाच ठेवून द्यायचा। तर दुसऱ्या दिवशी इथे तुम्ही पाहू शकाल, यातलं जे खोबरं आहे ते आपण काढून घेऊयात आणि तवा एकदा स्वच्छ करून घेऊयात। हे अप्पेपात्र स्क्रबरने घासून छान असं धुवून घेतलेलं आहे, साबणाचा वापर केलेला नाही आहे, तुम्ही पाहू शकता। अगदी दोन्ही बाजूनी छान गुळगुळीत असं झालेलं आहे अप्पेपात्र, अगदी नॉनस्टिकसारखं दिसतं। तर अशा प्रकारे तुम्ही हे सीझनिंग करू शकता। 3-4 दिवसातच हे जे अप्पेपात्र आहे ते छान सीझन होतं। तर आता यामध्ये आपण साबूचे वडे बनवून बघूयात। अजिबात चिकटणार नाहीत आता यामध्ये हे। तर त्यासाठी तवा जो आहे तो मी गॅसवरती ठेवलेला आहे। इथे साबू वड्याचं जे मिश्रण होतं ते बनवून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे गोळे बनवून तव्यामध्ये थोडं थोडं तेल टाकून यामध्ये हे साबू वडे तळून घेऊयात। तर तुम्ही ते पाहू शकता, साबू वडा जो आहे तो अजिबात या तव्याला चिकटत नाही आहे, अगदी सहज फिरतोय। तर यामध्ये अप्पेसुद्धा अगदी आरामात होतात, अप्पेसुद्धा अजिबात चिकटणार नाहीत या तव्याला। तर हे सुरुवातीला बनवलेले साबू वडे मी खाणार नाही, कारण पात्र नवीन असल्यामुळे अप्पेपात्राची थोडीशी कस यामध्ये उतरते। त्यामुळे ही सुरुवातीला तुम्ही काहीही बनवा, अप्पे बनवा किंवा अशा प्रकारे साबू वडे बनवा, ते खाऊ नका। त्यानंतरची बॅच जी तुम्ही बनवाल ती खा। तर अशा प्रकारे ही भिडाची भांडी जर तुम्ही वापरलीत तर अगदी नॉनस्टिकसारखीही काम करतात। तुम्हाला जर शक्य नसेल भिडाची भांडी वापरणं तर अगदी सगळीच काही भिडाची भांडी वापरा असं मी म्हणणार नाही, पण जिथे हाय हीटचा वापर आपण करतो त्या ठिकाणी मात्र भिडाची भांडी तुम्ही नक्की वापरा। जसं की डोशाचा तवा, कावील, भाकरीसाठीचा तवा किंवा चपातीसाठीचा तवा किंवा मग हे अप्पेपात्र। कारण आजकाल नॉनस्टिकची बरीच भांडी बाजारात उपलब्ध आहेत, पण नॉनस्टिक भांडी वापरण्याचे तोटे आपल्याला तर माहीतच आहेत। अगदीच नॉनस्टिक वापरू नका असं काही म्हणणार नाही, पण नॉनस्टिकची जी भांडी आहेत ती घेताना मात्र ती चांगल्या क्वालिटीची आणि चांगली कोटिंग असलेली घ्या। शिवाय जिथे जिथे अन्न शिजवण्यासाठी आपण हाय हीटचा वापर करतो तिथे नॉनस्टिक भांड्याचा वापर अजिबात करू नका। मगाशी सांगितल्याप्रमाणे डोसा, घावण, अप्पे किंवा भाकरी यासाठी आपल्याला हाय हीटची जास्त गरज असते, जास्त तापमानाची गरज असते। तर अशा वेळी तुम्ही नॉनस्टिक वापरलं तर नॉनस्टिकच्या भांड्यांमधून ज्या वेपर्स निघतात त्या आरोग्यासाठी खूपच हानिकारक असतात। त्यामुळे जिथे हाय हीटचा वापर असेल तिथे एकतर कास्ट आयर्नचा वापर करा, नाहीतर मग लोखंडी भांडी वापरा। भाजी फोडणी करताना किंवा आमटी बनवताना मंद आचेवर जेव्हा आपण एखादा पदार्थ शिजवतो तिथे आपण नॉनस्टिकची चांगल्या क्वालिटीची भांडी वापरू शकतो। तर आता हे जे भिडाचं अप्पेपात्र आहे ते स्टोअर करून ठेवण्यासाठी आपला पदार्थ यामध्ये बनवून झाल्यानंतर हे अप्पेपात्र एकदा थंड करून घ्यायचं आणि त्यानंतर स्क्रबरने व्यवस्थित धुवून हे पुसून घ्यायचं आणि मग तेलाने छान असं ग्रीस करून ठेवायचं। अप्पेपात्राला तेल लावण्यापूर्वी ते अगदी व्यवस्थित असं पुसून घ्यायचं, त्यावरती पाण्याचा अंश राहता कामा नये आणि मग तेलाने दोन्ही बाजूला अगदी व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं। दोन्ही साईड जे आहेत अप्पेपात्राच्या त्या दोन्ही साईडला तेल लावायचं आणि मग एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये हे जे अप्पेपात्र आहे ते स्टोअर करून ठेवा। नॉनस्टिकच्या भांड्यापेक्षा सुद्धा अगदी छान काम करतात ही भांडी आणि जितका आपला वापर जास्त असेल या भांड्यांचा तितकी ती छान अजून गुळगुळीत होतात, नॉनस्टिकपेक्षा सुद्धा अगदी छान बनतात। तर अशा प्रकारे हे अप्पेपात्राचं सीझनिंग आपण करू शकतो। तुम्ही कोणताही तवा आणा भिडाचा किंवा कोणतीही कढई आणा, अशा प्रकारे तुम्ही सीझनिंग करू शकता। तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील। पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत तुमचा निरोप घेते। धन्यवाद।